कोकणसार लाईव्हने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी काही घोडदौड त्यांनी केलेली आहे याबद्दल त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे। एकंदरीत राजकीय क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, सांस्कृतिक क्षेत्रात असेल, विशेषतः शेतीविषयक क्षेत्रात असेल, सर्व क्षेत्रामध्ये ह्या चॅनलने कोकण संवाद या चॅनलने जी काय आघाडी घेतलेली आहे आणि मला वाटतं सर्वसामान्यांच्या बातम्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं, ज्या काय समस्या असतील, ज्यांच्यावरती अन्याय होतो आहे, अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचं काम ह्या चॅनलने केलेलं आहे। एकंदरीत भविष्यात सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून प्रश्न असतील, शैक्षणिक क्षेत्रातसुद्धा ह्या चॅनलने एखादं वेगळं शैक्षणिक चॅनल त्यांनी तयार करून जे 10वी आणि 12वीला नीट असेल, ह्या ठिकाणी जेई असेल, यासाठी सुद्धा त्यांनी मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनलचा उपयोग करावा। आज त्यांच्या ठिकाणी 12वा वर्धापन साजरा होतो आहे। जनतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी केलेली या जिल्ह्यामध्ये चॅनलच्या माध्यमातून आज त्यांनी जी काही पत्रकारिता असेल किंवा चॅनलच्या माध्यमातून माहिती पोहोचवण्याचं जे काम केलेलं आहे त्याबद्दल या ठिकाणी त्यांना मनपूर्वक मी धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा देत असते। एवढ्या चॅनलचं मनापासून मी अभिनंदन करतो आहे।